शिक्षक विद्यार्थी घडविण्याचे कार्य करतो, परंतु आमचे ठाकूर साहेब शिक्षक घडविण्याचं काम करतात. कारण त्यांच्या हृदयात अजूनही शाळा जिवंत आहे असं म्हणावं लागेल. सरजी गोपाळ मापोली यांच्या ओळी आठवतात, स्वप्नात येत असतो दररोज फलक काढा, स्वप्नात येत असतो दररोज फलक काढा, म्हणूनच जिवंत आहे हृदयात एक शाळा. या सन्मान सोहळ्याच्या प्रसंगी हिंदीचे प्रसिद्ध कवी विष्णुनाथ यांच्या ओळी आठवतात, मौसम बदलता आहे तो फरक पडता आहे, मौसम बदलता आहे तो फरक पडता आहे, चिडिया चहकती है तो फरक पडता आहे, काम सुनते है तो फरक पडता आहे, आंखें देखती है तो फरक पडता आहे, ये सोचने से भी फरक पडता है कि क्या फरक पडता है, और फरक लाने वाले लोगों के साथ अगर लोग खड़े होते हैं और कहते हैं कि फरक पडता है तो हाँ मेरे दोस्तों फरक पडता है. आणि असा फरक आणणारी माणसं, परिवर्तनाची दाद आणणारी माणसं म्हणजे आमचे विक्रम अजून सर आहेत. त्यांनी फक्त विद्यार्थ्यामध्ये परिवर्तन घडून आणलेलं नाही तर विद्यार्थ्यासोबतच शिक्षकांमध्ये सुद्धा परिवर्तन घडून आणण्याचं महत्त्वाचं कार्य त्यांनी केलेलं आहे. मी श्री विक्रम अजून सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोबल व्यक्त करावं आणि या सत्काराला प्रत्युत्तर द्यावं. सर्वांप्रथम आदरणीय साहेबांना या ठिकाणी एक गोष्ट नमूद करू इच्छितो, ज्यांच्यामुळं हा या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम घडला, अशा एटीएम औरंगाबादच्या सहसंयोजिका मीनाक्षी राऊत आणि महाराष्ट्राचं रत्न की महाराष्ट्रामध्ये कसलं तर कुठंही जाऊ द्या, भरत काळे नाव हे कुणाला सांगण्याची गरज नाही आणि त्यांची टीम यांचा प्रथमतः आपण सर्वांनी या ठिकाणी सत्कार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. तर त्यांच्या मेहनतीमुळं, त्यांच्या धडपडीमुळं या ठिकाणी हा कार्यक्रम आपण साजरा करतो आहोत. मी विनंती करेन मीनाक्षी राऊत, भरत काळे आणि त्यांच्या सर्व नाही अगोदरच घ्या, नंतर पटकन घ्या, लवकर घ्या, लवकर घ्या, चला दोनच मिनटात घ्या, लगेच चला, नंतर लावून द्या, चला पटकन चला. इथं थांबा, अलीकडे दिली पलीकडे दिली आहे, बरोबर ऑर्डर का मीनाक्षी प्रेरणा आहे की या ठिकाणी 40 बस आहेत परंतु 400 बरोबर कसलीही फाईल केली नाही, कसलंही काही केलं नाही तरी मुख्यमंत्री सत्कार केला स्वतः. संयोजकाला या ठिकाणी विनंती पाहावी की जय संभाव.